मेघाज फॅशन अँड फूड या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी चिकन तंदुरी कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने। आपल्याला 2 वेळा चिकनला मॅरिनेशन करायचे। हे पहिलं मॅरिनेशन आहे। त्याच्यासाठी मी हा अर्धा लिंबू, हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे। हे सगळं व्यवस्थित ह्याच्यावर टाकायचं आहे। हे मी चिकनवर टाकलेलं आहे। हे 1 किलो चिकन आहे। लेग पीस आहेत हे 7 ते 8 लेग पीस बसतात 1 किलो मध्ये। आणि हा अर्धा लिंबू ह्याच्यावर पिळायचा आहे व्यवस्थित। हे मीडियम साइजचे लेग पीस आहेत, त्यामुळे हे 8 लेग पीस बसले ते 1 किलो मध्ये। तुम्ही थोडे मोठ्या साइजचे घेतले तर थोडे कमी बसू शकतात। मी हे मीडियमच आणलेले आहेत। अशा पद्धतीने पूर्ण लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे आणि हे आता तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचे। हे मी तुम्हाला जसं दाखवते त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्या। ज्या त्याला चिरा मारलेले आहेत लेग पीसला त्या चिरामध्ये पण ते जायला पाहिजे व्यवस्थित। हळद, मीठ, तिखट आणि लिंबूचा रस हा व्यवस्थित त्याला लागला पाहिजे। अशा पद्धतीने तुम्हाला हे व्यवस्थित चोळून त्याच्या आतमध्ये भरायचं आहे। बघू शकता तुम्ही हे व्यवस्थित मी लावलेलं आहे। याच्यानंतर आपल्याला हे तुम्ही बघा मी व्यवस्थित लावलेले। याच्यानंतर हे तुम्हाला 10 ते 15 मिनिटं रेस्टला ठेवायचे। तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता। तोपर्यंत आपण दुसऱ्या मॅरिनेशनची तयारी करू। ह्याच्यासाठी लागतं हे दही घेतलेले अर्धी वाटी मी। हे मलईचं दही आहे। जास्त आंबटही दही तुम्हाला घ्यायचं नाही आहे अजिबात। त्यासाठी लागणारे हे साहित्य अद्रक लसूणची पेस्ट आहे, मीठ आहे, गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर आणि चतकोर लिंबू आहे तो। हे सगळं दह्यात मिक्स करायचं आहे। हे मी सगळ्या पावडरी वगैरे टाकलेले आहेत दह्यामध्ये। आता याच्यामध्ये मी हा लिंबू पिळणार आहे। हे व्यवस्थित असं पिळल्यानंतर तुम्हाला दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे। इतकं व्यवस्थित फेटून घ्यायचं की तो पूर्णपणे मसाला त्या दह्यामध्ये मिक्स झाला पाहिजे। अशा पद्धतीने हे तुम्हाला फेटून घ्यायचं आहे। आता हे फेटून झालेलं आहे। आता आपण 10 मिनिटं रेस्टला ठेवलेलं चिकन घेऊयात। तुम्ही जास्त वेळ ही रेस्ट ठेवू शकता मॅरिनेशनला। अर्धा 1 तास जास्त वेळ जितका ठेवल तितक्या वेळ ते चांगलं लागेल। 1 दिवसही पूर्ण ठेवू शकता, चालतं, काही फरक पडत नाही। तुम्हाला मॅरिनेशन करून फक्त तुम्हाला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। आता मी हे मॅरिनेशन आहे हे आता पुन्हा एकदा मी चिकनला लावते। हे मला झटपट बनवायचं होतं म्हणून हे 15 मिनिटं मी रेस्टला ठेवलं होतं। आता मी याला हे सगळं मसाला लावून घेते व्यवस्थित। हाही मसाला तुम्हाला एकदम आतपर्यंत त्या चिरांमध्ये बसवायचा आहे। इतक्या व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला तो मिक्स करायचा आहे। तुम्ही बघू शकता मी हातानेच मिक्स केलेला आहे म्हणजे तो सगळीकडे लागतो व्यवस्थित। आता हे तुम्हाला 1 तास रेस्टला ठेवायचं आहे। अशा पद्धतीने आपलं 1 तास ते अर्धा तास ठेवलं तरी चालेल। मी अर्धा तास ठेवलं होतं। आता हे OTG मधला ट्रे आहे ह्याच्यावर मी हे ठेवते। OTG मध्ये हे 2 ट्रे येतात, एक जाळीचा ट्रे असतो आणि एक सिंपल ट्रे असतो। आता OTG मी 15 मिनिटं 200 डिग्रीला फ्रीहीट करून घेतलेला आहे। याच्यामध्ये मी पहिल्यांदा ही जाळी ठेवते आणि चिकनला पाणी सुटतं त्यासाठी मी खालच्या साईडला हा साधा ट्रे ठेवते, कारण जे पाणी पडेल ते ट्रेमध्ये पडेल। खाली OTG घाण नाही होणार म्हणून मी ठेवलेलं आहे ते। हे तुम्हाला 30 ते 45 मिनिटं ग्रिल करायचं आहे चिकन व्यवस्थित 200 डिग्रीला। मी 45 मिनिट लावलेलं आहे। हे 45 मिनिटानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल। मी पहिल्यांदा ट्रे काढून घेते आणि त्याच्यानंतर हा चिकनचा ट्रे काढते। हा तुम्हाला सावकाश काढायचा आहे कारण गरम झालेलं असतं खूप, त्यामुळं जपून करा करताना। हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित झालेलं आहे हे। अशा पद्धतीने आपले हे चिकनचे पीस दिसतील। आता हे गॅसवर आपल्याला भाजायचे आहेत। त्याच्यासाठी मी एक कोळसा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये गॅसच्या बर्नरवर बरोबरमध्ये आणि ही जाळी ठेवलेली आहे। तुमच्याकडे जर पापडाची जाळी असेल तर तुम्ही ती वापरू शकता। माझ्याकडे आता सध्याला नाही आहे त्यामुळे मी ही जाळी ठेवलेली आहे। ही स्टँड आहे, नॉर्मली आपण जे घागरी खाली वगैरे ठेवतो ते स्टँड आहे नॉर्मल हे। तुमच्याकडे पापडाची जाळी असेल तर तुम्ही ती ठेवू शकता। आणि अशा पद्धतीनं हे मी जसं दाखवले तुम्हाला व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला हे चिकनचे पीस भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित सगळे, कारण ते ऑलरेडी शिजलेले आहेत। फक्त आपल्याला तसा एक फ्लेवर लागावा म्हणून ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। आणि जो कोळसा ठेवलेला आहे आपण तो खाली त्याला व्यवस्थित जाळ लागलेला आहे त्याच्यामुळे एकदम स्मोकी आपल्याला लागतं चिकन तंदुरी।
तुम्ही बघू शकता त्या कोळसाला व्यवस्थित जाळ लागलेली आहे आणि इकडे हे माझं भाजूनही झालेलं आहे। अशा पद्धतीने हे सगळे चिकनचे पीस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। मी तुम्हाला दाखवते सगळे चिकनचे पीस भाजून। हे तुम्ही बघू शकता मी दुसरा चिकनचा पीस ठेवलेला आहे। अशा पद्धतीने तुम्हाला सगळे चिकनचे पीस भाजून घ्यायचे आहेत। आणि हे माझ्याकडे घरचं लोणी होतं मी ते लावले, तुम्ही बटर लावू शकता। तुम्हाला जर ही चिकन तंदुरीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।